धमाकेदार डिसेंबर ऑफर. सुझुकी सोबत करा आपल्या स्वप्नांची पूर्तता. या डिसेंबर मध्ये घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. तुमची डिसेंबर राईड डील तुमची वाट पाहते. खास ऑफर्स, 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंडेड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8,000 पर्यंतचे इन्शुरन्स बेनिफिट्स, नो हायपोथिकेशन. उपलब्ध मॉडेल सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्ही-स्ट्रोम SX. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक फील्ड्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी. प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. अधिक माहितीसाठी संपर्क 9423 9897 81, 9423 9897 83 आणि 8605 58 63 76. नियम आणि अटी लागू.